आणि कुत्रे सारखं तापवून येईल. अरे तुगे मामी दोन सारखे राखीत गो हा सोय मग काय ना सुरी तो राज तुगे मामी मग आजरा उतो चिना झाले आव गेलो बरोदा तुगे बारा के नाही पण नका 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 दशको नका तू माग सोड वास नका आई तू जो मग केल रे माशा चढ झाल मी माझा माझे बिसल तुगे मामी को दोंड्या मग गेला तर लागल मामी सांगवला तू देश काय पावणार रे माझी के बियोपाची मकोई खायदेरा तू जाना हिंदी पिक्चर ना एक हिरो हिरोईन सिर दाखवता पिस्टल दाखवता माहिती हिरोईन हिरोला खात जापासून नाक झाल्यारी ती देगे पिस्टल ना सूर्या बिता आणि ते काजार जाता मी वाशी तू कर तू नरे म्हणजे मामी बिस्ती सूर्य दाखवली आणि ती सांग तुझ्या चोळा तो आपला काजार कोण झाल्या हे दोन्ही हाताचे आपण शिर काढतात आणि तुका सरपाटेल कोण हवंच दोन्ही आता शिरकातून सरपट इकडं जेतोची भीतो मरी रेडी जातो ती माणूस काजार पुष्पा सुरी घेण्याचा रगडे ना बिरो मा कोरी मुगे आजी शिरकातून पाठी सोडू ते ओकान कदा ऍक्टिंग सारखा या उतराचे माशे पेस घालती भीष नाना जाती बरी डेरनी Apa yang kunci mami? Apa? Mami, kita tu out काम घे. Out kamu? Out काम. Kita lu. Ha? आणि तू रे तू अजून गेलो ना रे हा बोच ओके ओकला पण तुका सांगो कायला सुरी तोर माका तू तुझे दुई लागीन काजा कोरी ना झाल्या ही सुरी घेऊन या मोजा दोन्ही हाताचो शिरो खातून आ तुका सर पडेल कोण राहतो हात सोडा हात रोय कोणा नका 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 बाबा ए सुरी तुझ्या दोन्ही हाता शिर का तो नका राव माचनो बियान गेली उतराचे माशे पेस जात्या उतराचे पेस घाल डेरिंग जापास बाबा दाखोय ही सूर दाखोय ही सूर्य सारखी दार ना मरे दार गेला हे सूर्यन तुगे आताची बोलू कात्र पण आहे घे ही कोयती घे आणि तुगे दोन्ही आता शिरो चल तू कातोय मामी नो शिंगा मामी अरे तुम दगाई मोट कोनू हे ऍक्टिंग कोण फाम योयताय माका आणि तू रे ये मुगे चेडवाकडे काल दाखवतो जितो तू त्यागे हिस्ट्री जाना हाँ त्यागी हिस्ट्री त्यागी जिओग्राफी पसंद जा That is right. तू माके कुसा तू माग तुगे तुगे को खाजार कोता बोलना आणि तू माके एक्टर सांग तू केसो काम कोता कोणी सांगता मुळे मुगे सोडिया बार हा आणि आऊ मी बोर पिता ओ पुत्ता सोडिया बार हा आणि तू मी बोर पिता ते सल्या जाल ते हे तुम का जान सोडिया बार दूर पडले किता म्हणजे मुगे जोडे सोड पिता सोड किनारे आऊ सोड पितो जाना तू माग तुगे तुगे को खाजार कोता बोलना साहेबा कोता ओय कोता Thank you, mommy. Thank you. मामी नो हा. जिंगा मामी आणि ते सांगता उद्या आय सो तू ये जिंगा मामी गेलो जाऊय जिंगा बामा